सबस्क्राईब करा आमचं चॅनल MPSC एकलव्य आणि लेटेस्ट नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. वेलकम फ्रेंड्स, MPSC एकलव्य एज्युकेशन प्लॅटफॉर्म चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण AMVI RTO मेन्स 2020 च्या साठीची लेक्चर सिरीज सुरू केली होती. त्यामध्ये आपण SSC ज्युनियर इंजिनियर मध्ये झालेले क्वेश्चन्स पाहत होतो. त्याचा हा 11वा पार्ट आहे. या अगोदरचे पार्ट जर पाहिले नसतील तर ते अवश्य पहा. याचा तुम्हाला येणाऱ्या RTO मेन्सच्या एक्झाम मध्ये खूप फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूयात. What kind of contact can be established for a lower pair? Point contact, surface contact, no contact, none of these. आता आपल्याला माहिती आहे लोअर पेअर मध्ये आपल्याला सरफेस कॉन्टॅक्ट असतो की जे आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. आणि हायर पेअर मध्ये आपल्याला लाईन कॉन्टॅक्ट किंवा पॉइंट कॉन्टॅक्ट असतो. कायनेमॅटिक चेन इज नोन ॲज मेकॅनिझम व्हेन नन ऑफ the link is fixed, one link is fixed, two links are fixed, all of the links are fixed. आता कायनेमॅटिक चेन ची ज्यावेळेस आपण वन लिंक फिक्स करतो म्हणजे त्याचं इन्व्हर्जन आपल्याला मिळतं वेगवेगळं, तर त्यावेळेस त्याला मेकॅनिझम असं म्हणतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 2, वन लिंक इज फिक्स्ड. विच ऑफ द फॉलोइंग इज ट्रू फॉर अ फ्लायव्हील विच इज रिटार्डिंग if T is the torque on the crankshaft at any instant and T mean is the mean resisting torque. आता याचं सोल्युशन पाहूयात. आता ही आहे टर्निंग मोमेंट डायग्राम म्हणजे T थीटा डायग्राम फॉर अ सिंगल सिलेंडर डबल ऍक्टिंग स्टीम इंजिन. तर ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस टी मीन कॅल्क्युलेट करतो, टी मीन म्हणजे काय तर एरिया अबव अँड बिलो विच आर सेम. त्याला आपण मीन रेजिस्टिंग टॉर्क असंही म्हणतो. टी मीन ज्यावेळेस टी मायनस ऍट एनी इन्स्टंट ज्यावेळेस एरिया अबव अँड बिलो आर इक्वल असतो त्यावेळेस तिथं आपण टी मीन घेतो. आणि टी मायनस टी मीन हे ज्यावेळेस ग्रेटर दॅन 0 म्हणजे पॉझिटिव्ह असते त्यावेळेस फ्लायव्हील हा आपला ऍक्सिलरेट करेल. आणि टी मायनस टी मीन हा लेस दॅन 0 किंवा निगेटिव्ह असेल त्यावेळेस फ्लायव्हील हे रिटार्ड होईल. म्हणजेच ऑप्शन नंबर 4. Which term defines the fluctuation of speed of a flywheel in terms of linear speeds? म्हणजे coefficient of fluctuations of speed असं विचारलंय. तर ते कसं कॅल्क्युलेट करतो तर मॅक्झिमम फ्लक्च्युएशन ऑफ स्पीड अपॉन मीन स्पीड म्हणजे v1 मायनस v2 अपॉन v1 प्लस v2 डिवायडेड बाय 2. म्हणजेच ऑप्शन नंबर 1 2 into v1 minus v2 upon v1 plus v2. Which kind of pair can attachment of a car mirror be classified into? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 स्लाइडिंग पेअर. Which kind of the following can said to be equivalent with the frictional torque transmitted by the cone clutch? Flat pivot bearing, flat collar bearing, conical pivot bearing, trapezoidal pivot bearing. आता ह्या आपण चार्ट वरून बघू शकतो की फ्रिक्शनल टॉर्क ट्रान्समिटेड बाय द कोन क्लच तो आहे 2/3 म्यू डब्ल्यू कोसेक अल्फा r1 क्यूब मायनस r2 क्यूब अपॉन r2 स्क्वेअर मायनस r1 स्क्वेअर मायनस r2 स्क्वेअर. हा कशाचा इक्वल आहे तर तो आहे ट्रेपेझॉइडल कोनिकल पिव्होट बेरिंग. त्याचा पण सेम आहे 2/3 म्यू डब्ल्यू कोसेक अल्फा r1 क्यूब मायनस r2 क्यूब अपॉन r1 स्क्वेअर मायनस r2 स्क्वेअर. आणि हा आहे कन्सिडरिंग युनिफॉर्म प्रेशर आणि युनिफॉर्म वेअर साठी आहे 1/2 म्यू डब्ल्यू कोसेक अल्फा r1 प्लस r2. Which of the following equation represent the frictional torque transmitted in a conical pivot bearing with a radius r of a shaft and alpha as the semi angle of the cone? आता आपल्याला माहितीच आहे की ह्यांनी तिथं मेन्शन केलेलं नसतं तरी आपल्याला युनिफॉर्म विअर ने त्यांनी विचारले.
तर considering uniform wear, the frictional torque transmitted by the conical pivot bearing is 1/2 mu WR cosec alpha. Option number 8. How the normal pitch Pn and axial pitch Pc related to the helical angle with helix angle alpha. helical gear with helix angle alpha. तर Pn, Pc आणि अल्फा मधलं रिलेशन आहे Pn इज इक्वल टू Pc अपॉन cos alpha. ऑप्शन नंबर 4. विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट फॉर द ट्रेन व्हॅल्यू ऑफ गिअर ट्रेन. आता आपल्याला माहितीच आहे की ट्रेन व्हॅल्यू ऑफ गिअर ट्रेन इज इक्वल टू स्पीड ऑफ द ड्रिवन अपॉन स्पीड ऑफ द ड्रायव्हर गिअर. ऑप्शन नंबर 2. Which will be the change in the vertical height in meter? What will be the change in the vertical height in meter of wide governor when the speed is decreased from 50 rpm to 25 rpm? आता याचं सोल्युशन बघूयात. The height of the wide governor आपल्याला माहिती आहे 895 upon n square. आता आपण ज्यावेळेस 50 rpm असेल त्यावेळेस हाईट कॅल्क्युलेट केली, ती आली 0.358 आणि ज्यावेळेस 25 rpm असेल स्पीड त्यावेळेस आपण हाईट कॅल्क्युलेट केली, ती आली 1.432 आणि चेंज इन द वर्टिकल हाईट इज इक्वल टू h2 minus h1 आणि ती आली 1.074. ऑप्शन नंबर 2. What is the sensitivity? How is the sensitivity and stability related to the governor? आता sensitivity म्हणजे काय? तर it is the ratio of difference between the maximum and minimum equilibrium speed to the mean equilibrium speed. म्हणजे जितकी जास्त सेन्सिटिव्हिटी तितका जास्त आपला गव्हर्नर जास्त हे होणार, आपला हंटिंग करणार, म्हणजे वरून खाली खालून वर तितक्या फास्ट मूव्ह होणार. आणि स्टॅबिलिटी म्हणजे काय? A governor is to be stable when there is only one radius of rotation of the flywheel for each speed at which the governor operates within the speed range of the governor. म्हणजेच काय, तर सेन्सिटिव्हिटी ज्यावेळेस आपली इन्क्रीज होईल त्यावेळेस स्टॅबिलिटी डिक्रीज होते. म्हणजेच बोथ दे आर इनव्हर्सली प्रोपोर्शनल. ऑप्शन नंबर 2. Which ratio defines the height of the VAT governor to that of the Porter governor for equal link lengths, where M is the mass of the ball and capital M is the mass of the sleeve. आता आपल्याला माहितीच आहे की तो रेशो कॅल्क्युलेट करतो कॅपिटल M प्लस स्मॉल m अपॉन स्मॉल m. ऑप्शन नंबर 3. Which of the following camp follower has the highest wear rate? आता हायेस्ट wear rate आहे तो आहे knife edge follower चा. ऑप्शन नंबर 1. When the friction comes into action between the two running parts of a machine, it results in the production of. जे आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस फ्रिक्शन होतं त्यावेळेस तिथं हीट एनर्जी जनरेट होतं. ऑप्शन नंबर 4. When the position of the body is either in rest or in uniform velocity, then the body is said to be in the equilibrium. Option number 4. The beam which has one end, one dash dash end and other dash dash end is known as cantilever beam. One fixed end and other free end. Option number 1. One end is fixed and other end is free. That beam is known as cantilever beam. Calculate the value of modulus of rigidity in Newton per mm square if the Poisson's ratio is 0.25 and modulus of elasticity for the material is 200 Newton per mm square. 50, 80, 100, 150. आता आपल्याला माहितीच आहे की E is equal to 2G1 plus mu. तर G त्याच्यावरून कॅल्क्युलेट करू शकतो E upon 2 into 1 plus mu. E दिलाय आपल्याला 200, mu दिलाय 0.25. त्याच्यावरून आपण G कॅल्क्युलेट करू शकतो. मॉड्युलस ऑफ रिजिडिटी तो आला 80 न्यूटन पर mm square. ऑप्शन नंबर 2. Choose the incorrect option of the Hooke's law. Sigma is inversely proportional to epsilon. Stress is directly proportional to strain. Stress is equal to strain and stress is equal to strain. And option 1. आता आपल्याला माहितीच आहे की Hooke's law म्हणजे काय, तर स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन.
म्हणजे इनकरेक्ट विचारले म्हणून ऑप्शन नंबर 4 ह्याचं उत्तर आहे सिग्मा इज इक्वल टू स्ट्रेस इज इक्वल टू स्ट्रेन अँड स्ट्रेस इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. हे ऑप्शन चुकीचे. ऑप्शन नंबर 4. A steel rod whose diameter is 2 cm and 2 cm long experience heating of temperature 30 degrees Celsius to 150 degrees Celsius. The coefficient of thermal expansion alpha is equal to 12 into 10 raised to minus 6 per degree Celsius and Young's modulus is 200 GPa. If the rod has been restricted to its original position, then the thermal stress developed will be. आता थर्मल स्ट्रेस आपण कशी कॅल्क्युलेट करतो. थर्मल स्ट्रेस इज इक्वल टू ई अल्फा डेल्टा टी. ई दिलाय आपल्याला 200 GPa. त्याचा न्यूटन पर mm स्क्वेअर मध्ये करण्यासाठी 200 into 10⁻³ आपल्याला अल्फा दिला आणि डेल्टा टी आपण कॅल्क्युलेट केला. तर त्याच्यावरनं ई आपला थर्मल स्ट्रेस आले 288 न्यूटन पर mm². ऑप्शन नंबर 3. द कंडिशन फॉर द थर्मल स्ट्रेस इन अ बॉडी आर गिवन बिलो. ऑप्शन 1 है. It is the function of coefficient of thermal expansion. It is the function of temperature rise. It is the function of modulus of elasticity. आपल्याला माहितीच आहे की थर्मल स्ट्रेस म्हणजे काय तर ई अल्फा डेल्टा टी. म्हणजे हे तीनही ऑप्शन करेक्ट आहेत म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन नंबर 4. ऑल ऑप्शन्स आर करेक्ट. इफ द स्ट्रेस ऍक्टिंग ऑन अ पॉइंट is in the 3 dimensions, then what is the number of components in the stress tensor required for defining that stress. आपल्याला माहितीच आहे की ज्यावेळेस stress acting on a point are in the 3 directions, then stress tensor number of stress tensor defined for the stress are 9. Option number 4. What will be the change in length of a steel bar having a square cross section of 40 mm into 40 mm diameter, which is subjected to an axial compressive load of 250 kN? If the length of the bar is 4 meter and modulus of elasticity E is equal to 250 GPa. आपण गेल्याच व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता. पण तिथं आपल्याला एरिया कॅल्क्युलेट करण्यासाठी विचारलेला आणि आपल्याला एलॉंगेशन दिलं होतं. पण इथं एलॉंगेशन दिलेलं आहे आणि आपल्याला एरिया कॅल्क्युलेट करण्यासाठी इलॉंगेशन विचारलेलं आहे आणि एरिया दिलेला आहे. तर एलॉंगेशन इज इक्वल टू PL अपॉन AE. तर आपण बघा हा एरिया कॅल्क्युलेट केला होता 40 into 40 mm into 40 mm. अशाच प्रकारे आपण डेल्टा कॅल्क्युलेट करू शकतो PL/AE या फॉर्म्युल्याने. तो एक 2.5. ऑप्शन नंबर 1. Choose the incorrect option for the equation of elongation of a uniform rod having length L due to the self weight W. आता आपल्याला माहितीच आहे की elongation of rod of a having length L and due to its self weight W is equal to WL upon 2AE. पण रॉंग विचारलंय म्हणून 2 आणि 3 हा रॉंग आहे. म्हणजे जे की ऑप्शन नंबर 4 मध्ये दिलेले आहे. Consider a loaded beam as shown in the figure below. Determine the position of the beam which is subjected to the pure bending. आता आपल्याला माहितीच आहे की बेंडिंग मॅक्झिमम कधी असते बेंडिंग मुवमेंट तर त्यात जेथे शिअर फोर्स हा 0 असतो. आता आपण शिअर फोर्स डायग्राम ह्याची बघूयात. आता A to B हा पॉइंट लोड आहे त्याच्यामुळे तिथं रेक्टँगल येईल. B to C तर शिअर फोर्स दाखवलाच नाहीये लोडिंग नाहीये म्हणून तिथं 0 येईल आणि D to E परत रेक्टँगल येईल. म्हणून B to D या पार्ट मध्ये बेंडिंग मुवमेंट ही आपली मॅक्सिमम असेल म्हणून हा पार्ट हा प्युअर बेंडिंगला सब्जेक्टेड असेल. ऑप्शन नंबर 3. कॅल्क्युलेट द टोटल अँगल ऑफ ट्विस्ट फॉर अ स्टेप्ड शाफ्ट which is subjected to the torque T as shown in the figure. आता आपल्याला माहितीच आहे की when shaft are connected in series, total angle of twist is equal to theta is equal to theta1 plus theta2. आणि आपल्याला माहितीच आहे की T/J is equal to G theta upon L. टॉर्शन इक्वेशन आहे. त्याच्यावरून आपण theta1 आणि theta2 कॅल्क्युलेट केला आणि तो theta is equal to theta1 plus theta2 च्या फॉर्म्युला टाकला तर तो आपल्याला येईल. आणि आपल्याला दिलेले
की D1 हा आपला 2D दिलाय आणि आपला L1 आहे हा 2L दिलाय. तर त्याच्यावरून आपण कॅल्क्युलेट करू शकतो आणि टोटल अँगल ऑफ ट्विस्ट येईल 36 TL upon pi g d raised to 4. ऑप्शन नंबर 4. A cross sectional bar of area 700 mm square is subjected to an axial load as shown in the figure below. What is the value of stress in the section RS? आता RS सेक्शन मध्ये आपल्याला स्ट्रेसची व्हॅल्यू विचारलेली आहे. स्ट्रेस इन RS इज इक्वल टू लोड अपॉन एरिया. आता आपल्याला स्ट्रेस किती दिला, लोड किती दिलाय, तर तो आहे 21 किलोन्यूटन, म्हणजे 21 into 10⁻³ अपॉन 700, तो येईल 30 न्यूटन पर mm². ऑप्शन नंबर 1. If the diameter of the column is reduced by 30%, then what will be the change in the Euler's buckling load in percentage? आता आपल्याला माहिती आहे, if the diameter of the column is reduced by 30%, then Euler's buckling load आपल्याला माहिती आहे कसा कॅल्क्युलेट करतात, तर तो आहे π² EI अपॉन LE². तर आता I म्हणजे काय, तर π/64 मास मोमेंट ऑफ एनर्जी आहे ऑफ अ डिस्क, सॉरी ऑफ दॅट कॉलम, तर तो येईल π/64 d⁻⁴, म्हणजेच तो d⁻⁴ च्या डायरेक्टली प्रोपोर्शनल असेल. आता जर आपला डायमीटर हा 0.7 आपण कन्सिडर केला, 30% रिड्यूस केला, तर आपला मास मोमेंट ऑफ इनर्शिया येईल 0.25 d⁻⁴. means there is a 75% change in the Euler's buckling load. Option number 3. What is the value of latent heat of vaporization at critical point? आता आपल्याला माहितीच आहे, latent heat of vaporization at critical point is 0. Option number 1. What happens to the specific heat of water when it is heated at 0 degree Celsius? आपल्याला माहितीच आहे की स्पेसिफिक हीट ही पहिल्यांदा डिक्रीज होते, नंतर इन्क्रीज होते. ऑप्शन नंबर 4. फर्स्ट डिक्रीजेस देन इन्क्रीजेस. Which of the following is the other name of isentropic process? आता आयसेंट्रॉपिक प्रोसेस म्हणजे रिव्हर्सिबल adiabatic प्रोसेस. ऑप्शन नंबर 2. Which of the following represents an impossible cycle? आता आपल्याला माहिती आहे रिव्हर्सिबल आणि इरिव्हर्सिबल सायकल साठी del Q upon T is less than equal to 0 आणि इंटिग्रेशन ऑफ del Q upon T is greater than 0 ही आहे impossible cycle. ऑप्शन नंबर 2. Which of the following is incorrect for reversible adiabatic process? आता आपल्याला माहिती आहे रिव्हर्सिबल adiabatic मध्ये आपली एंट्रोपी कॉन्स्टंट असेल, त्याला आपण आयसेंट्रॉपिक प्रोसेसही म्हणतो. S इज कॉन्स्टंट असल्यामुळे ds चेंज इन एंट्रोपी 0 असते. आपल्याला कोणताही हीट ट्रान्सफर मिळत नाही, त्यामुळे dq इज ऑल्सो 0, पण q इज ऑल्सो कॉन्स्टंट असतो, पण इथं ऑप्शन नंबर 4 मध्ये ते दिलेले आहे q इज नॉट कॉन्स्टंट, जे की चुकीचं आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. Which of the following method of fuel ignition is used in diesel engine? आता आपल्याला माहिती आहे डिझेल इंजिन मध्ये कॉम्प्रेशन इग्नायशन म्हणजे जी हीट असते फ्रॉम कॉम्प्रेस्ड एअर इज युज्ड टू इग्नाइट द फ्युएल एअर रेशो, म्हणजे ऑप्शन नंबर 4. हाउ सेल्फ इग्नायशन टेम्परेचर ऑफ पेट्रोल बी कंपेअर टू दॅट ऑफ द डिझेल? आता आपल्याला माहितीच आहे की ज्यावेळेस आपल्याला समजा आपलं पेट्रोलचं सेल्फ इग्नायशन टेम्परेचर कमी आहे, तर ज्यावेळेस आपण स्पार्क इग्नाइट करतो, तर जर त्याचं सेल्फ इग्नायशन टेम्परेचर कमी असेल, तर जो चार्ज प्रेझेंट आहे ऍट द एंड ऑफ कंबशन चेंबर तो लगेच इग्नाइट होईल आणि त्याच्यामुळे आपल्याला देर इज अ साऊंड वी कॉल्ड ॲज नॉकिंग इन द पेट्रोल इंजिन. जर पेट्रोलचं सेल्फ इग्नायशन टेम्परेचर कमी असेल तर त्याच्यामुळे पेट्रोलचं आपण सेल्फ इग्नायशन टेम्परेचर हे कधी पण हायर असतात डिझेल पेक्षा. ऑप्शन नंबर 1. विच ऑफ द फॉलोइंग इज ट्रू फॉर द सुपरचार्जिंग? आता आपल्याला माहिती आहे सुपरचार्जिंग म्हणजे काय, तर सप्लाइंग हायर डेन्सिटी ऑफ एअर ॲट इनटेक दॅन द सराउंडिंग. ऑप्शन नंबर 1. विच टर्म बेस्ट रिप्रेझेंट द कॅलोरिफिक व्हॅल्यू ऑफ गॅसियस फ्युएल?
आता कॅलोरिफिक व्हॅल्यू ऑफ गॅसियस फ्युएल ही किलो कॅलरी पर केजी मध्ये आपण डिफाइन करतो. ऑप्शन नंबर 2. विच ऑफ द सबस्टन्स कॅन बी क्लासिफाइड ॲज प्युअर सबस्टन्स? ह्युमिड एअर, सॉइल, सँड इन वॉटर, बेकिंग सोडा. आपल्याला ते प्युअर सबस्टन्स दिलेल्यापैकी आहे ऑप्शन नंबर 4 बेकिंग सोडा. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज इनकरेक्ट फॉर द वर्क आउटपुट ऑफ एन आयडियल ऑटो सायकल? आता आपल्याला माहित आहे ऑटो सायकलची इफिशियन्सी काय असते तर 1 - 1 अपॉन आर रेज टू गॅमा -1. आता आर काय आहे तर आर हा आपला कॉम्प्रेशन रेशो आणि गॅमा आहे adiabatic index. Now decreases with increase in the adiabatic index, decreases with increase in the compression ratio, increases with increase in the pressure ratio. Both decreases with increase in the adiabatic index and decreases with increase in the compression ratio. Option number 4 ह्या तो प्रश्नाचं उत्तर आहे. A reversible engine which operates between the temperature range of 1200 Kelvin and 600 Kelvin reject 30% of heat to the sink comes under the classification of. आता त्याचं सोल्युशन बघूया. आता हीट इंजिन दिलंय त्याचे टी हायेस्ट आणि टी लोएस्ट दिलेत आपल्याला आणि वर्क आउटपुट आपल्याला दिलेलं आहे. मग आपण इफिशियन्सी पहिल्यांदा कॅल्क्युलेट करूया कार्नोट इंजिनची. 1 - टी लोएस्ट अपॉन टी हायेस्ट ती आली 50%. आणि जी आपल्याला दिलेली आहे की डब्ल्यू अपॉन क्यू इन तर 70% ऑफ वर्क आउटपुट दिले. 30% रिजेक्ट करतंय म्हणजे 70% आपलं वर्क आउटपुट आपण म्हणजे 70% त्याची इफिशियन्सी. ऍज द कार्नोट इफिशियन्सी इज लेस दॅन द गिव्हन इफिशियन्सी देन इट इज अन इम्पॉसिबल इंजिन विच इज नॉट लिस्टेड इन द अबाव 3. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 नन ऑफ दीज. At triple point of water, which of the following term is not equal to 0? Enthalpy, entropy, internal energy. None of these. आपल्याला माहितीच आहे की ट्रिपल पॉइंटला एन्थाल्पी इज नॉट इक्वल टू 0. ऑप्शन नंबर 1. What does the term quality indicate? आता क्वालिटी म्हणजे काय तर मास फ्रॅक्शन ऑफ वेपर इन अ liquid vapor mixture. Option number 2. A gas compressed frictionless from an initial state of y meter cube and 1 megapixel to a final state of 0.2 meter cube and 1 megapixel. If there is heat transfer of 40 kilojoule of heat from the gas and a drop of 20 kilojoule in internal energy, what is the initial state volume of the gas? ह्याचं सोल्युशन बघूया. आपल्याला माहितीच आहे अकॉर्डिंग टू द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स डेल क्यू इज इक्वल टू इंटरनल एनर्जी प्लस वर्क डन ड्यू प्लस पीडीव्ही. आता आपल्याला हीट ट्रान्सफर दिलाय 40 किलोजूल, इंटरनल एनर्जी आपली 20 दिली. आता प्रेशर काय चेंज होत नाहीये तो 1 मेगापिक्सल दिले आणि व्हॉल्यूम हा वाय मीटर क्यूब टू 0.2 मीटर क्यूब चेंज होतोय वाय - 0.2. आता मग वाय - 0.2 इज इक्वल टू 20. वाय इज इक्वल टू 20.2. ऑप्शन नंबर 4. What the region 3 in the pressure volume diagram given below is called? आता region 3 ला आपण म्हणतो सॅच्युरेटेड लिक्विड वेपर region. ऑप्शन नंबर 2. Which formula is correct depiction of slope of adiabatic curve? आता ह्याचं सोल्युशन बघूया. आपल्याला माहिती आहे फॉर adiabatic प्रोसेस PV raised to gamma is equal to constant. आता इंटिग्रेशन करूया त्याचं. पहिल्यांदा P कॉन्स्टंट ठेवून आणि नंतर V कॉन्स्टंट ठेवून. आता P गॅमा V गॅमा -1 dV प्लस V raised to gamma dP is equal to 0. V raised to gamma dP is equal to minus P gamma V raised to gamma -1 dV. आता dP divided by dV is equal to minus P gamma V raised to gamma -1 upon V raised to gamma. आता P gamma upon V raised to gamma into V upon 1 minus gamma. तर त्याच्यावरून येते dP upon dV is equal to minus gamma into P upon V. ऑप्शन नंबर 1.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट करा. तसेच आमच्या MPSC एकलव्य या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.